46 रामाचार्याची गोष्ट. अकोला रामाचार्य म्हणून भिक्षुक होते, त्यास चार कन्या असून पुत्रसंतती नव्हती. महाराजांच्या घरी कधी कधी जात असत. रामाचार्य कुटुंब सौ माया गयाबाई श्री पुत्रप्राप्तीबद्दल हमेशा प्रार्थना करत असे. तेव्हा तुला आम्ही मुलगा देऊ म्हणून महाराज तिला म्हणत. त्याप्रमाणे 2 वर्षी गेली, पुत्र नाही. गयाबाई श्री वारंवार पुत्रप्राप्तीबद्दल प्रश्न करी. होईल ग होईल म्हणून महाराज उत्तर देत. याप्रमाणे 6 वर्षे झाली. गयाबाई निराश होऊन एक दिवशी समर्थास म्हणाले, 6 वर्षे झाली पुत्र नाही, आपण मला उगीच आशा दाखविता. माझ्या आशीर्वाद नसेल तर तसे सांगा. आपला आशीर्वाद या जन्मपुत्र जन्मी पुत्र होईल की पुढील जन्मी याचा स्पष्टता करावी. याप्रमाणे अतिविनयाने प्रार्थना केल्यावर महाराज म्हणाले, नाही ग, तुला याच पुत्री याच जन्मी पुत्र होईल. पुढे 2 वर्षांनी बाईस पुत्र झाला. तिचे वय 25 वर्षाचे होते. राधाकृष्णराव सत्यचे राधाकृष्ण देसाई कृष्णा देसाई मुंबईत रामकृष्ण देसाई म्हणून जी आय पी रेल्वे क्लार्क होते ते संगमेश्वर राहणारे. स्वामी सूत यांनी स्वामींचा मठ बैद स्थापन केला आहे. त्यात कृष्णराव हे सेवे करीत असत. त्यांचे कुटुंब जन्माचे क्षयरोगी असून केवळ अति अस्थिचर्म धारण करून होते. असो, श्री स्वामी सुतांच्या सुमधोकात श्रीमाताने कीर्ती ऐकून त्यांच्याबरोबर कृष्णराव दर्शनात तक्कल गोडात गेले. श्रीजी आघात दिला पाहून त्यांची भक्ती श्रीमाताचरणी बसली. परत आल्यावर काही दिवसांनी आपल्या कुटुंबाला घेऊन ते अक्कलगोडास गेले. त्यांचे कुटुंब नाव अन्नपूर्णाबाई होते. उभयांतने श्रींची सेवा अकर्षण केली. पुढे एक दिवशी सुंदराबाईंकडून महाराजांची प्रार्थना करवली की या बाईस संतती द्यावी. अशी विनंती करता समर्थ उत्तर दिले, भूरीचे झाड तिथे सेवा करावे म्हणजे तिला अग्नीसारखा पुत्र होईल. बाई तथास्तू म्हणून श्रींची चरणी मस्तकडे येऊन मुंबईस परत आली. तिने महाराजांची आज्ञा आपल्या पतीला कळवली. भूरीचं झाडच कोणी प्रदक्षिणा घालीत नाही तर आपण घातल्यास लोक नावे ठेवतील, कसे करावे असं तिने रामकृष्ण सल्ला विचारला. त्यांना पत्नी सांगितले, महाराज बोलण्याचा अर्थ कोणास कळत नाही, करतो करिता तू पिंपळा प्रदक्षिणा घाल म्हणजे झाले. पुढे बाळकुंद बुवांची मठाने नजीकच्या पिंपळास तिने 1 वर्ष प्रदक्षिणा घातल्या पण पुत्र आले नाही. बाळकृष्णाने सांगितले, समर्थांच्या आशीर्वाद कालत्री खोटा करावायचा नाही. हे दिवशी स्वामीसुद्धांच्या मठात रामकृष्ण गेले असता ब्रह्मानंदाजवळ त्यांनी ही गोष्ट सांगितली व पिंपळास हल्ली प्रदक्षिणा घालीत आहे असे सांगितले. बुवाने सांगितले, समर्थांच्या आज्ञेचा अर्थ तुम्हाला संबंध नाही. श्री स्वामीसुद्धांना महाराज भूरीचं झाड म्हणत. मठात बाईने सेवा केल्यास कामना पूर्ण होईल. पुढे उभयांच्या मठात सेवा करण्याचा उपक्रम चालला. तो थोड्या दिवसात बाई गरोदर राहिली. 5 महिने झाल्यावर तिला माहेरी कोकणात बाळंतपणास पाठवले. परंतु रामकृष्णास मोठी पंचायत घडली की बायको अशक्त असल्याकारणाने श्री स्वामी समर्थ कृपेने 1-2 जीव निर्विघ्नपणे कसे होतील ही निदान स्वामी सदा अपरा आघात दिला आहे असे म्हणून श्री स्वस्थ राहिले. 9 मास पूर्ण झाल्यावर एक दिवशी रात्री रामकृष्ण स्वप्नात पडले. महाराजांनी येऊन त्यांना सांगितले, मी सोनवाड्यास स्नान जातो. बाईचे माहेर सोनवाड्यात आहे. रामकृष्ण रामास वाटले की काहीतरी दुष्चिन्ह आहे. आपणा पुत्र मुक्त नाहीत पण बायकोही दुष्टीत पडते की नाही कोण जाणे. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी अन्नपूर्णाबाई बाळंत होऊन पुत्र झाल्याचे 4 दिवसांनी पत्र झाले. असो तो पुत्र कांतेने स्वभावाने अग्नीसारखा झाला. बाईचे वय 35 वर्षे. त्याच आश्चर्य इतकेच की क्षयरोग बाईस पुत्र झाला. श्रीने स्नानास मी जातो असे म्हटले ते बाईचे बाळंपण करण्यास महाराज गेले असावेत असा वाटले. त्याची लीला तेच जाणून